आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। देवगड तसेच तालुक्यातील तळेबाजार जामसंडे इथं काही दिवसांपासून BSNL सेवा ठप्प झाली असून त्यामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जाते।